चला, आज आपण त्या ठिकाणी संख्यांवरील क्रिया, अपूर्णांक संख्यांचा गुणाकार, व्यस्त याविषयी माहिती बघणार आहोत. यामध्ये दैनंदिन जीवनातील पैसे, लांबी, तापमान इत्यादी अंतर्भाव असलेल्या परिस्थितींमध्ये व्यावहारिक अपूर्णांक व दशांश अपूर्णांक हे वापरले जातात. आता पुढील उदाहरणांचं निरीक्षण करा. पुढील उदाहरण बघा. 1/3 गुणिले 3/1. त्याच्यामध्ये 3 आणि 3 गेले, याचा अर्थ किती उरेल? 1. तसेच पुढचं उदाहरण बघा. 6/7 गुणिले 7/6 म्हणजे व्यस्त केले, तर व्यस्त केल्यानंतर पण ते जातात आणि शेवटी काय उरतं? 1. तसेच 4चं पण जर तुम्ही व्यस्त केला 1/4 तर त्याची व्हॅल्यू काय उरते? 1 उरते. म्हणजे दिलेला अपूर्णांक आणि त्यांचा अंश व छेद यांची अदलाबदल करून मिळणारा अपूर्णांक यांचा गुणाकार काय आहे? 1 आहे. अशा अपूर्णांकांच्या जोडीला गुणाकार व्यस्तांची जोडी असं म्हणतात. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर या उदाहरणामध्ये बघा, 5/6 गुणिले 6/5. आता यांचा जर गुणाकार केला तर 6×5 = 30 आणि 6×5 = 30 म्हणजे शेवटी किंमत किती येते? 1च येते. किंवा हे 6 आणि 6 गेले, 5 आणि 5 गेले, तर शेवटी व्हॅल्यू काय होते? 1. म्हणजे एखाद्या अंकांचा जर गुणाकार व्यस्त केला तर त्याची किंमत किती यायला पाहिजे? 1. तर अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची उदाहरणं यामध्ये सोडून जर बघितले तर तुमच्या लक्षात येईल की अपूर्णांक संख्यांचा गुणाकार व्यस्त, जर आपण एखाद्या अंकाचा गुणाकार व्यस्त जर केला तर त्याची व्हॅल्यू किती येते? 1. संख्यांवरील क्रिया, घटकाचे नाव अपूर्णांकांवरील क्रिया आहे. दिवस आपला 12वा आहे. याच्यामध्ये 11वा दिवस आपण बघितला. आता अपूर्ण संख्यांचा भागाकार, याच्यामध्ये थोडंसं लक्ष द्या. दैनंदिन जीवनातील पैसे, लांबी, तापमान इत्यादींचा अंतर्भाव असलेल्या परिस्थितीमध्ये व्यवहारी अपूर्णांक व दशांश अपूर्णांक वापरतात. आता थोडंसं समजून घेऊया. एक भाकरी, त्याच्यामध्ये आपल्याला 70 भाकरी द्यायची आहे प्रत्येकाला. म्हणजे मग त्याचे किती भाग होतील बघा. तर ती किती जणांना पुरेल? तर बघितलं तर चित्रात दाखवल्याप्रमाणे एका पूर्ण भाकरीचे 4 भाग जर केले तर ती भाकरी किती जणांना पुरेल? 4 जणांना. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर हे पाव म्हणजे 1/4 म्हणजे 4पैकी 1 असा प्रकार होऊ शकतो. तर त्या पद्धतीने आपण 4 गुणिले 1/4 जर लिहिले, व्यस्त जर केलं तर त्याची व्हॅल्यू किती येते? 1 येते. म्हणजे एकेकाला किती येणार? 1 भाग येणार त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे आपण ही गणित त्या ठिकाणी सोडू शकतो. बघा, 1.5 किलोग्रॅम म्हणजे 1 पूर्ण व अर्धा. 1.5 म्हणजे किती? 1 आणि अर्धा. मग 2.5 म्हटलं तर 2 आणि अर्धा. 3.5 म्हटलं तर 3 आणि अर्धा. आता इथे बघा, दिलेला गुण किती कुटुंबांना पुरेल हे काढण्यासाठी वाटणी म्हणजे भागाकार करावा लागेल. म्हणजे आपल्याला जो काही गुण दिलाय तो किती जणांना पुरेल हे काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? भागाकार करावा लागेल. म्हणजे जर आपण बघितलं तर 6/302 आहे. याचा गुणाकार व्यस्त जर केला, तुम्ही जर बघितलं तर 6/302 आहे. तर बेत्रिक 6 जर तुम्ही भाग जर 2 बघितला तर तुमच्या लक्षात येईल की इथे किती यायला पाहिजे आन्सर. तर बघा, 6/1. तर याला गुणाकार व्यस्तामध्ये आणायचं. मला ते करून दाखवतो बाजूला म्हणजे कळेल. बघा इकडे, म्हणजे 6 किती? 302 आहे. तर मग 6/1 बघा, 6/1 करूया. याला गुणाकारात उलटे लिहायचे, म्हणजे 2 किती लिहायचे? 3. मग 3×1 = 3, 3×2 = 6. म्हणजे आन्सर किती यायला पाहिजे? 4. म्हणजे भागाकारात काय करायचं? हा मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स करायचा, म्हणजे उलट लिहायचा आणि मग तुम्हाला आन्सर त्यामध्ये पटकन सापडेल. तर अशा पद्धतीची ही सर्व गणित तुम्हाला काय करायचं आहे? सोडवायची आहे. तर हा आपला आहे दिवस 12वा, ज्याच्यामध्ये आपल्याला एखादा भागाकार करताना त्याचा गुणाकार व्यक्त करण्याची सवय ठेवा. एक उदाहरण सांगतो बघा छोटंसं, म्हणजे तुम्हाला हे कळेल. समजा मी असं म्हटलं की 12 भागिले त्या ठिकाणी 302 आहे. बघा का, आता इथे 12/1 पकडूया. इथे भागाकार न करता गुणाकार करायचा, म्हणजे व्यस्त लिहायचे. म्हणजे काय? 203
आता 3 1 3 312 आणि 4 2 8 म्हणजे आता असेल 8. अशा प्रकारे आपल्याला यामध्ये ही गणित सोडवायची आहे. चौदाव्या दिवसामध्ये आपल्याला जो काही पुढचा भाग बघायचा आहे तो पण एक लक्षात घ्या की संख्यांवरील क्रिया आहे त्यामध्ये दशांश अपूर्णांक संख्या रेषेवर काढणे. आता संख्या रेषेवर आपण 1 2 3 असे अंक तर काढतो, परंतु आपण जर आलेख कागदाचं निरीक्षण केलं तर आलेख कागदावर आपल्याला काय करायचं आहे तर 10 गुणिले 10 चे 100 चौसेनी एक घेऊन आपल्याला 1 ते 100 दाखवता येतील. म्हणजे याच्या जर तुम्ही बघितलं तर हा जो भाग आहे हा एक किती पैकी 100 पैकी. लक्षात घ्या. याच आलेख कागदाचा उपयोग करून 110 हा अपूर्णांक आपल्याला दाखवायचा. तर या पद्धतीने आपण त्या ठिकाणी काय करू शकतो तर 10 चौकोन घेऊन त्यामधला एक अशा पद्धतीने तो दाखवू शकतो. तसेच 27/100. आता 27/100 जर तुम्ही बघितले तर 27/100 किती येतील बघा. 27 लिहिले आणि पॉईंट घेतला 0. म्हणजे इथे तुम्हाला कसं करता येईल बघा. इथे जर 1 मानला तर 0 0 असं लक्षात ठेवा. म्हणजे तुमच्या समोर हे पॉईंट आले पाहिजे. एवढे अंक त्या ठिकाणी 0 आणि अंक त्या ठिकाणी मॅच झाले पाहिजे. 35 जर लिहिला तर 35च्या पुढे 0 म्हणजे हे किती झाले 100. 0.7 लिहिलं तर किती झाले 10. असं पण समजू शकता तुम्ही. म्हणजे तुम्हाला हे समजायला सोपं जाईल. समजा असं म्हटलं 0.0007 हे किती येतील 1000. म्हणजे हे 7 भागिले 1000 आहे. तर या पद्धतीने तुम्हाला समजायला थोडंसं सोपं जाऊ शकतं. बघा आता त्या ठिकाणी आपण पुढचा भाग बघू. यामध्ये संख्या रेषेवर या संख्या कशा दाखवायच्या हे पण एक सोपं काम आहे. इतकं काही कठीण नाही याच्यामध्ये. बघा आता 0.7 जर आपल्याला दाखवायचे असेल तर 0च्या पुढे मी तुम्हाला त्या ठिकाणी दाखवतो ते बघा हायलायटरने. 0च्या पुढे बघा इथे 1 2 3 4 5 6 आणि 7. तर इथपर्यंत किती झाले 7 झाले. टोटल याच्यामध्ये किती आहे 10 आहे. म्हणजे इथे आपण 0.7 दाखवू शकतो. मग 6.5 कुठे तर 6च्या पुढे 5वी रेषा म्हणजे ही रेषा आहे. या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी काय करू शकता 6.5 दाखवू शकता. आता 8.6 जर दाखवायचं असेल तर 8.5च्या पुढची म्हणजे ही रेषा आहे. बघा म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी समजा मी असं म्हटलं की 8.6 तर 8.6 इथे म्हणजे हा झाला 8.6. जर बोललो 3.5 तर 3.5 कुठे येते म्हणजे 3च्या पुढची 5वी रेषा. 4.8 म्हटलं तर 4च्या पुढे 8वी रेषा म्हणजे इथे येते 4.8. म्हणजे या पद्धतीने आपण संख्या रेषांवर या संख्या दाखवू शकतो. आपण भाग अतिशय सोपा आहे. त्याला भागिले 100 असतील किंवा 10 असतील किंवा 1000 असतील तर त्यांचा वापर करून तुम्ही दशांश अपूर्णांक त्या ठिकाणी दाखवू शकता. हा कोणता दिवस आहे आपला 14वा दिवस. यामध्ये तुम्हाला हा अभ्यास करायचा आहे. दिवस आपण 14वा बघितला. आता आपण दिवस 15वा बघूया. 15व्या दिवसामध्ये तुम्हाला काय अभ्यास आहे सगळे तुमचं झालेला भाग आहे. त्यामुळे फक्त काय करायचं 15व्या दिवसात तुम्हाला चाचणी आहे जी आपण रायटिंग करून घेतली. आता आपण 16व्या दिवसाकडे वळूया. ते पण तुम्हाला संख्यांवरील क्रिया त्याच्याशी संबंधित आहे. आता काही सोप्या पद्धती सांगतो त्या समजून घ्यायच्यामध्ये म्हणजे तुम्हाला हे सोडवायला थोडंसं सोपं जाईल. व्यवहारी अपूर्णांकाचे दशांश अपूर्णांकात रूपांतर करणे. म्हणजे कुठलाही अपूर्णांक हा तुम्हाला कशामध्ये रूपांतरित करता येईल तर दशांश अपूर्णांकांमध्ये. तर बघा 6/10 आहे. तर तुम्हाला एक सोपी पद्धत जी सांगितली ते बघायची की पॉइंट घेतल्यानंतर म्हणजे आता समजा मी 6 लिहिले तर एकच्या पुढे किती आहे एकच 0 आहे म्हटल्यानंतर आपल्याला एकच आला पाहिजे तिथे आणि मग 0.6 म्हणजे हा जो पार्ट आहे इथे हा 0 समजायचा म्हणजे मग तुम्हाला समजेल. किंवा मगाशी सांगितल्याप्रमाणे इथे वरती अंक लिहून बघा 1 0 झालं म्हणजे याचा अर्थ इथे किती झाले 10. मग आता इथे 1 0 आहे खाली म्हणजे पॉईंट वर सरकवायला लागेल म्हणजे 1.2 एकच पॉईंट सरकवायचा. इथे पण एकच पॉईंट सरकवायचं म्हणजे 0.9 आणि इथे पण 1 पॉईंट सरकवला की 0.1 येतो. तर अशा पद्धतीने त्या ठिकाणी काय करायचे तर आपल्याला पॉईंट सरकवायचे आहे. मग आता 2/5 जर मला लिहायचे असतील तर काय करायचं सोपं सांगतो. हे खाली 10 आले पाहिजेत म्हणजे 5 गुणिले 1 तर किती घ्यायला लागतील 2 म्हणजे किती होतील 10 होतील.
मग वरती पण कितीने गुणायचं? 2 ने. म्हणजे 4 भागिले किती झाले? 10. म्हणजे हा काय आला? 0.4. म्हणजे तुम्ही त्याला काय करू शकता? त्या पॉईंटच्या पटीमध्ये त्याला आणू शकता. तसेच 1 भागिले 2 बघा, इथे 5 ने गुणलं तर वरती पण कितीने गुणायचं? 5 ने. मग 5 गुणे 10 म्हणजे 5 भागिले 10 आले म्हणजे 0.5 तुमचं उत्तर येईल. इथे या उदाहरणामध्ये जर बघितलं तर 123 आहेत, खाली 0 आहे, म्हणजे पॉईंट कुठे सरकावं लागेल? एकच पॉईंट सरकवायचा, म्हणजे 12.3. आता याच्यात पण बघा 45 602 आहे, खाली 2 शून्य म्हणजे 2 पॉईंट सरकवले म्हणजे किती? 456.02. सोपी पद्धत. इथे 3 5 7 आणि 6 आहे, आपल्याला किती पॉईंट सरकावे लागतील? 3. मग 1 2 आणि 3 म्हणजे किती? पॉईंटच्या पुढे 3 अंक तुमचे आले पाहिजे. तर अशा पद्धतीने ही गणित तुम्हाला काय करायची आहेत? सोडवायची आहे. मग 7 भागिले 10 म्हणजे 0.7. 27 जर लिहिले तर 27 आता 2 शून्य म्हणजे 2 पॉईंट इकडे सरकवलं तर 0.27. 576 आहे, तर 3 शून्य म्हणजे हे 3 पॉईंट झाले, शून्य पकडायचे म्हणजे इथे 0.576. तर अशा पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचं आहे? तर हे पॉईंट मध्ये अंक सोडवायचे आहे. तर हे तुम्हाला दिवस किती क्रमांक 16व्या दिवसामध्ये तुम्हाला काय करायचं आहे? व्यवहारी अपूर्णांकाचे दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे. Good morning, children. You have already learnt addition and subtraction of decimal numbers. Let's revise by solving some examples which have combination of both the operations. Simplify 51.004 minus 39.1 plus 4.363. In such sums, we always do the operations in the same order as given in the question. So here, in order to subtract 39.1 from 51.004, we add 2 zeros after the digit 1 of the number 39.1. On subtraction, we get the answer as 11.904. The next step is to add the difference to 4.363. This gives the final answer as 16.267. Now, let's solve one more example. Here, we will add the first two numbers. For that, we convert them into like decimals by writing a 0 after the digit 5 of 86.25. Thus, we get the sum as 821.686. Now, subtract the third number, that is 800.84, from the sum obtained. Thus, we get the answer as 20.846. Kids, remember 1. The last non-zero digit to the extreme right of the decimal point is called the last significant figure. If we place zeros after the last significant figure, the value of the decimal does not change. For example, 8.5 is equal to 8.50 is equal to 8.500. 2. Wherever required, we insert zeros to get the same number of decimal places. 3. While adding or subtracting decimals, see that the decimal points come one below the other. दिवस क्रमांक 17. आता या दिवसामध्ये काय काय बघायचं समजून घ्या. 17व्या दिवसामध्ये हे सगळं तुम्हाला अभ्यास करायचा आहे. जितकं आपण पोर्शन पुढे नेऊ तेवढं होईल, परंतु तुम्हाला स्वतः पण त्यामध्ये बघायचं आहे. दशांश अपूर्णांकच आपल्याला बघायचे त्यामध्ये सुद्धा, या अपूर्णांकांवरील क्रिया. बघा, शाळेतील विद्यार्थ्यांसाठी सुधाने 3 लिटर 150 मिली, राधाने 5 लिटर 200 मिली व संपतने 4 लिटर 300 मिली एवढे दूध घेतले. तर एकूण किती लिटर दूध झाले? तर बघा, पहिले लिटर खाली लिटर घ्यायचे, सोपी पद्धत सांगतो, आणि मिली याच्या खाली मिली घ्यायचे आणि मग बेरीज करायची. तर इथे याची बेरीज 650 आणि याचे होते 12 लिटर, म्हणजे 12 लिटर 650 हे काय झालं त्या ठिकाणी एकूण दूध झालं. म्हणजे तुम्ही
त्या ठिकाणी याला पॉइंट मध्ये पण मांडू शकता. 3.150, 5.200, 4.300 आणि त्या पद्धतीने टोटल होतात 12.650. म्हणजे 12.650 काय झालं यामध्ये लिटर झालं. तर या पद्धतीने पॉइंट खाली पॉइंट मांडण्याची पद्धत जर तुम्ही घेतली तर त्या ठिकाणी तुम्हाला हे गणित सोपं जाईल. मी एक उदाहरण सांगतो बघा, तुम्हाला कळेल. या उदाहरणाच्या आधारे समजा मी असं म्हटलं की 1.5 लिटर म्हणजे 1.500 बघा, म्हणजे 1 लिटर 500 मिली अशा पद्धतीने झालं. नंतर 3.400 म्हणजे 3 लिटर 400 आणि 2 पॉइंट त्या ठिकाणी किती आपण असं म्हणूया की 0. मग टोटल किती झाले, इथे 0 0 इथे 9 आणि इथे 3 2 5 आणि 6 म्हणजे 6.900 त्या ठिकाणी मिली झाले. मग त्यात जर 100 वाढले, तर काय होईल बघा. 1.500 त्यामध्ये 3.400 आणि 2.100 करूया. मग आता किती होईल बघा, टोटल इथे झाले 0, इथे पुढे गेला हातचा म्हणजे 3 2 5 आणि 6 आणि 7 म्हणजे 7 लिटर. याचा अर्थ ज्यावेळेस इकडे पुढे 1000 होईल त्यावेळेस त्या ठिकाणी काय होईल, तर इकडे 1 पॉइंट वाढतो म्हणजे इथे टोटल होतात 7 लिटर. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही या दिवस क्रमांक 17 मध्ये तुम्हाला काय करायचे आहे, तर अपूर्णांकांची बेरीज म्हणजे जर 3 असतील किंवा 4 असतील तर त्यांची पॉइंट खाली पॉइंट घेऊन काय करायची, बेरीज करायची म्हणजे तुम्हाला उत्तर भेटते. दिवस 18. आता या 18व्या दिवशी तुम्हाला सर्व अभ्यास समजून घ्या व्यवस्थित. 18व्या दिवशी दशांश अपूर्णांकांची काय करायचे, वजाबाकी. याच्या आधी आपण काय बघितलं, तर बेरीज बघितली. तशी आपल्याला आता काय बघायचे आहे, तर वजाबाकी. समजून घ्या. वजाबाकी करताना मी तुम्हाला पद्धत सांगतो ती समजून घ्या पहिले. समजा हेच उदाहरण घेऊ आपण, थोडस थिकनेस वाढवतो मी. 1 पॉइंट त्या ठिकाणी 192.53. आपण हेच उदाहरण सोडूया म्हणजे तुम्हाला समजेल. 192 पॉइंट किती आहे, 53 वजा. आता पॉइंट खाली पॉइंट घ्यायचे, पुढे किती आहेत, 70 आहेत आणि या बाजूला किती आहेत, 62 आहे. आता आपल्याला इथे काय करायचे, वजाबाकी. आता तुम्हाला माहिती आहे वजाबाकी कशी करतात. 3तून 0 गेले तर किती उरले, 3. 5तून 7 जात नाही म्हणजे आपण आता किती घेतो, 15 म्हणजे 15तून 7 गेले म्हणजे याच्यामध्ये किती येतील, इथे 8. आता पॉइंट इथे पुढे गेला, 1 पॉइंट पुढे सरकवला आपण. आता 2तून 3 जात नाहीत, लक्षात घ्या, म्हणजे वरती 12 केले. तर आता इथे 3 जर बघितले तर किती येतील, इथे 9 येतील. पुढे हातचा गेला, ही वजाबाकी तुमची. तर 9तून 7 गेले 2 आणि इथे किती येईल, 1 म्हणजे 129 पॉइंट त्या ठिकाणी किती आले, 83. म्हणजे तुम्ही यामध्ये दशांश अपूर्णांकांची काय करायची आहे, वजाबाकी. आता वरती बघा 10.7 आहे आणि इथे 0.4 आणि इथे किती आहे, 5. मग 7तून 4 गेले किती उरले, 3. पॉइंट घेतला, 0तून 5 जात नाही म्हणजे 10 केले तर इथे किती येतील, 5 म्हणजे 5.3. तर अशा प्रकारे तुम्हाला जसं दशांश अपूर्णांकांची बेरीज केली तसंच तुम्हाला काय करायचे आहे, दशांश अपूर्णांकांची वजाबाकी. तर एवढंच आहे याच्यामध्ये तुम्हाला वजाबाकी करता आली पाहिजे. आहे तशीच वजाबाकी करायची, फक्त काय करायचं, तुम्हाला पॉइंट समजून घ्यायचे आहेत आणि पॉइंट नुसार वजाबाकी त्या ठिकाणी तुम्हाला करावी लागेल. दिवस 19. दशांश अपूर्णांकांचा गुणाकार, त्यामध्ये संख्यांवरील क्रिया. आता आपण यामध्ये दशांश अपूर्णांकांचे गुणाकार, याच्या आधी काय बघितलं आपण, बेरीज बघितला. नंतर काय बघितली, वजाबाकी. आणि आता आपण काय बघणार आहोत, तर गुणाकार बघणार आहोत. तर गुणाकार करताना कोणती काळजी घ्यायची ते समजून घ्या. आता बघा 6.5 गुणिले 7 करायचे आपल्याला, किंवा तुम्ही 6.5 ला डायरेक्ट 7ने पण गुणू शकता. कसं गुणाल बघा, 7ने पहिले जसं पॉइंट नाही असं समजून गुणाकार करायचा. त्याच्यामध्ये आयडिया काय करायची की पॉइंट नाही असं समजायचं आणि गुणाकार करायचा, म्हणजे तुम्हाला ही गणित सोपी वाटते. बघा तुम्हाला दाखवतो मी. आता 7 5 35 आले 3, 6 7 42 आणि 3 किती झाले, 45. म्हणजे या ठिकाणी किती आले, 455 आन्सर असं. फक्त एक पॉइंट आहे तो सरकवायचा, 45.5. अशा पद्धतीने तुम्ही या अपूर्णांकांचे काय करू शकता, गुणाकार करू शकता. किंवा यामध्ये सांगितले ते बघा, 65/10 म्हणजे 6.5 ला आपण कसं लिहू शकतो, 65/10 आणि 7 ला आपण कसं लिहू शकतो, 7/1. तर वरती गुणाकार जर करून घेतला
तर वरती गुणाकार बघा किती येईल, तो येईल 455 आणि भागिले किती येतील 10 आणि नियमाप्रमाणे आपल्याला 1 पॉईंट सरकवायचा असतो म्हणजे 45.5. तर कसंही केलं तरी तुम्हाला या अपूर्णांकांचे गुणाकार हे करता आले पाहिजे. आता या ठिकाणी जर 2.7 गुणिले 8 हे जर आपल्याला करायचं असेल तर हे किती येतील बघू आपण. आता 8ने गुणाकार करूया. 8 7 56, 8 5, 8 2 16, 4 20 21 म्हणजे 216 येतं. 1 पॉईंट म्हणजे 1 पॉईंट सरकवला तर तिथे 1.6. तर अशा प्रकारे आपण दिवस जो काय 19 आहे त्यामध्ये आपण काय केलं, अपूर्णांकांचे किंवा दशांश अपूर्णांकांचा काय केला, गुणाकार केला. आणि जो पुढचा दिवस आहे 20वा त्यामध्ये पण आपल्याला काय करायचं, दशांश अपूर्णांकांचा भागाकार करायचा. आपण काय बघितलं, बेरीज, नंतर बघितली वजाबाकी आणि नंतर बघितलं गुणाकार. आता आपण काय करूया, भागाकार. तर भागाकार करताना आपण काय करूया, इनव्हर्स प्रपोर्शनल म्हणजे गुणाकार व्यस्ताचा वापर करून ही गणित तुम्हाला सोपी वाटेल. म्हणजे 69 भागिले समजा 10 आहे किंवा अपूर्णांकांचा जर विचार केला तर या पद्धतीने 6.9 भागिले आपल्याला किती करायचे, 3. तर आता इथे तुम्हाला 6.9 भागिले 3 याचा आन्सर किती येईल हे जर तुम्ही बघितलं तर आपण डायरेक्ट तुम्हाला एक सोपी मेथड जी आहे ती बघा, असा भाग देऊ शकता. 3 एके 3, 3 दुने 6, पॉईंट आहेत आणि 3 त्रिक 9 म्हणजे आन्सर किती येईल 2.3. म्हणजे अशा पद्धतीने पण तुम्ही भागाकार करू शकता. म्हणजे या ठिकाणी 3ने आपण 9ला पण देऊ शकतो, 3ने 2ला पण देता येतो किंवा या पद्धतीने पण भाग देता येईल. बघा तुम्हाला 3 दुने किती येतील 6 म्हणजे इथे 0 झाला, पॉईंट घेतला, पॉईंट द्यायचा 9 आहे, मग 3 त्रिक 9. याचा अर्थ तुम्हाला त्या ठिकाणी इथे किती येईल 9 येईल आणि शेवटी बाकी उरेल 0. तर आन्सर किती येतं 2.3. तर अशा पद्धतीने तुम्ही यांचे काय करू शकता, भागाकार करू शकता. त्याला गुणाकार व्यस्तामध्ये सुद्धा मांडता येतं. बघा एक दाखवतो, 27 भागिले 10 भागिले काय 5 भागिले 1 आहे. मग याला जर उलट घेतलं, गुणाकारामध्ये जर घेतलं तर 27 भागिले 10 गुणिले 1 किती करायचे, 5 करायचे. मग आता इथे 5 10 किती झाले 50 म्हणजे इथे 27 भागिले किती येतील 50. तर या पद्धतीने पण तुम्ही त्या ठिकाणी सोडू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचे तर अपूर्णांकांचे भागाकार या 20व्या दिवशीमध्ये करायचे आहे. तर हेतूचा अभ्यास तुम्ही स्वतः पण करा, पुस्तक व्यवस्थित समजून घ्या आणि काही भाग मी पण तुम्हाला समजावून सांगेल. चाचणी व्यवस्थित लिहा आणि ती मला व्हॉट्सअपला पाठवायची. In this module, you will learn about multiplication and division of decimal numbers. Sarla purchased 1.5 kg sugar at the rate of rupees 30.50 per kg. How much money should she pay? To calculate this, you need to multiply 1.5 into 30.50. Here both the numbers are decimal numbers. So, we have come across a situation where we need to know how to multiply two decimals. Let us now learn the multiplication of two decimal numbers. Let's first multiply 0.1 into 0.1. 0.1 means 1 part of 10 parts. It is represented as 1 upon 10 using fraction and pictorially as. Thus, 0.1 into 0.1 is equal to 1 upon 10 into 1 upon 10, which means 1 upon 10 of 1 upon 10. So here we are finding 10th part of 1 upon 10. So we can see it as, we find that there are 100 squares here. So it is represented as 1 square out of 100 or 0.01. Hence we conclude that 0.1 into 0.1 is equal to 1 upon 10 into 1 upon 10, which is equal to 1 upon 100 or 0.01. Now let us find 0.6 into 0.3. We get 0.6 into 0.3 equal 6 upon 10 into 3 upon 10 or 6 upon 10 of
3 upon 10. Here, we see that 18 out of 100 is the answer, and it can be represented as 0.08. Now, from both these examples, we notice that for multiplying any two decimal number, first, we have to multiply them as whole numbers, ignoring decimal point. Then, count the total number of digits to the right of the decimal points in the number being multiplied. Then, put a decimal point by counting that much places from right to left. Let us find now 10.5 into 0.25. First, multiply 105 with 25. We get 2625. Now in 10.5, there is one digit after decimal point, and in 0.25, there are two digits. So total is 3. So from right, most digit 5 in 2625 move 3 places towards left. So we get 2.625. So the answer is 2.625. You have observed that 3.7 is 37 upon 10. 3.72 is 372 upon 100. 3.723 is 3723 upon 1000. So depending on the position of the decimal point, the decimal number can be converted to a fraction with denominator 10, 100 or 1000, etc. Now what if a decimal number is multiplied by 10, 100 or 1000? Let us have a look. We see that there is a pattern in multiplying a number by 10, 100 and 1000. The decimal point in the product shifts to the right by as many zeros as in 10, 100 or 1000. Thus, when we multiply any decimal number by 10, 100 or 1000, just move the decimal point to right by the number of zeros being multiplied. Sheila was preparing a design to decorate her classroom. She needed a few colored strips of paper of length 1.8 centimeters each. She had a strip of colored paper of length 7.2 centimeters. How many pieces of the required length will she get out of this strip? She thought it would be 7.2 upon 1.8 centimeter. Is she correct? Both 7.2 and 1.8 are decimal numbers. So we need to know the division of decimal numbers. Let's learn division of decimal numbers. First, let us divide a decimal number by 10, 100 and 1000. Consider 64.5 divided by 10. We write it as 645 upon 10 divided by 10, which gives 645 upon 10 into 1 upon 10. That is equal to 645 upon 100. So we can write it as 6.45. Similarly, if we divide 64.5 by 100 and 1000, we get 0.645 and 0.0645, respectively. We see here that there is a pattern in dividing number by 10, 100 and 1000 too. On dividing decimal by 10, the decimal point moves one place towards left. Similarly, by 100, it moves two places left, and so on. So when we divide any decimal number by 10, 100, 1000, etc., just move the decimal point to the left, as many as zeros divided. Let us learn how to divide a decimal number by whole number. Take this example.
6.4 divided by 8. By converting it to fraction, we can calculate the value. Or, let us first divide 64 by 8. We get 8. We see there is one digit to the right of the decimal point in 6.4. Place the decimal in 8 such that there would be one digit to its right. So we get 0.8 again. Now, for 12.96, divide 4. Divide 1296 by 4. We get 324. As there are two digits to the right of the decimal in 12.96, making similar placement of the decimal in 324, you will get 3.24. Let us now divide two decimal numbers. Take example 25.5 divided by 0.5. Converting to fraction and dividing them, we get 51 as answer. We observe that in both 25.5 and 0.5, there is a one digit after decimal point, and the decimal point was shifted by one place to the right in 0.5 to make it 5 also. There was a shift of one decimal point to the right in 25.5 also to make it 255. Thus, we can say 25.5 divided by 0.5 is equal to 255 divided by 5, which gives 51. Thus, if we divide 5.6 by 1.4, we can write it as, now find 20.55 divide by 1.5. We get 13.7. Now, if we shift one decimal point in 20.55 and 1.5, we can write it as 205.5 and 15. So now, divide it as 2055 by 15 and place the decimal point in answer from last digit up to one decimal point. Similarly, you can divide other decimal numbers too.